स्वप्नांना अडवू नका, स्वप्नांना थांबवू नका. जे स्वप्न बघतात तेच इतिहास बनवतात मित्रांनो. बेसिकली मानसिकता जर सकारात्मक असेल तर हे प्रत्येक प्रश्नाचं रूपांतर आपण संधीमध्ये करू शकतो. कारण की बरेच वेळेला काय होतं की आपण आपल्या फॅमिलीला कन्सिडरच करत नाही आणि त्यामुळे मग काय होतं की त्रास घरातूनच सुरू होतो. म्हणजे ते स्किल सेट तुमच्याकडे पाहिजे. एंटरप्रेन्योरियल क्वालिटीज आपल्यामध्ये डेव्हलप झाल्या पाहिजे. आणि त्या जर डेव्हलप झाल्या तर डेफिनेटली यू कॅन बी व्हेरी गुड एंटरप्रेन्योर. मग तुम्ही कोणता उद्योग करता हे महत्वाचं नाही, कसा करायचं ते माहिती असणं आवश्यक आहे. तर आता ह्या कार्यक्रमात जेव्हा तुम्ही आलेला आहात तर बेसिकली एक महत्वाची गोष्ट या कार्यक्रमातून व्हायला पाहिजे की जे म्हणजे डेफिनेटली तुम्ही सगळेजण उद्योजक होण्याच्या इराद्यानेच आलेले आहात किंवा यू आर ऑल हिअर टू बिकम अन एंटरप्रेन्योर. तर एक उद्योग करण्यापूर्वी उद्योगाची श्री गणेशा करण्यापूर्वी एक काही आपली तयारी आहे का नाही ते आपण एक चेक करायला हवं, नाही का. याच्यात अनेक गोष्टी लागतात. एक तर मेन म्हणजे एक आपली स्वतःची एक मानसिक तयारी लागते. उद्योजक होणे किंवा स्वतःचा व्यवसाय करणे हे सोपं काम नाही. दिस इज अ हार्ड ऑप्शन, नाही का. तर हे हार्ड ऑप्शन आहे, याच्यामध्ये त्रास आहे, अडचणी आहेत, प्रॉब्लेम्स आहेत. तर हे सगळे प्रॉब्लेम जरी असले तर आपली जर बेसिकली मानसिकता जर सकारात्मक असेल तर हे प्रत्येक प्रश्नाचं रूपांतर आपण संधीमध्ये करू शकतो. ऑल रिस्पेक्ट एक तर मानसिक तयारी आपल्याला करायला पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या फॅमिलीची सुद्धा तयारी करायला पाहिजे. कारण की कोणताही उद्योग जो आहे ना हा फक्त एकट्याचा नसतो. मला वाटलं मी उद्योग करायचं पण माझ्या घरच्यांची सुद्धा तेवढी साथ मला असायला, माझं फॅमिली सपोर्ट सुद्धा आपण इन्शुअर करायला पाहिजे. मग ते तुमचे वडील असतील, आई असेल किंवा तुमची पत्नी असेल, तुमचे मिस्टर असतील, हूसएव्हर इज देअर, त्यांचं सुद्धा याच्यामध्ये योगदान असणं खूप गरजेचं आहे. कारण की बरेच वेळेला काय होतं की आपण आपल्या फॅमिलीला कन्सिडरच करत नाही आणि त्यामुळे मग काय होतं की त्रास घरातूनच सुरू होतो. ध्येय हे आपल्या सगळ्यांचं असायला पाहिजे. फॅमिली, यू आर जस्ट रिप्रेझेंटिंग द फॅमिली. या पद्धतीने जेव्हा फॅमिली ऍज अ फॅमिली बिझनेस म्हणून तुम्ही जेव्हा केला तर मग डेफिनेटली एक तुमची यश मिळण्याची शक्यता खूप वाढून जाते. कारण की आपल्याला मित्रांनो फायनान्शियल सपोर्ट फक्त लागत नाही, फायनान्शियल आपल्या फॅमिलीचा किंवा फक्त त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चर दिली, जागा दिली किंवा आपल्याला फक्त फायनान्स दिला म्हणजे तुमचा उद्योग सुरू होईल असं नाही. तर त्यांचा मेन सपोर्ट लागतो, तो मानसिक आधार आपल्याला असण्याची खूप गरज आहे, नाही का. तो मोरल सपोर्ट ज्याला आपण म्हणतो, तो मोरल सपोर्ट जर असेल तर डेफिनेटली तुमच्यामध्ये खूप काही परिवर्तन होऊ शकतात. 100% मोरल सपोर्ट तुम्हाला असण्याची खूप गरज आहे. आणि तो मोरल सपोर्ट आपण एन्श्युअर कसा करायचा ते आपण जाणू. त्याचबरोबर आपण उद्योगाची निवड जी आहे ती कशा पद्धतीने केली पाहिजे. तुम्ही उद्योगाची जी निवड आहे तुम्ही केलेली असेल किंवा करणार असाल तर त्याला काही पॅरामीटर तुम्ही चेक केले आहे का नाही ते आपण जरा बघणार आहोत. त्याचबरोबर एक मेन म्हणजे उद्योग सुरू करण्यासाठी जी काही इकोसिस्टीम आहे, तुम्हाला कर्ज, बाकी मार्केटिंग वगैरे सगळ्या गोष्टी कशा मिळतील, कशा मिळू शकतात, तर त्याचं एक जस्ट एक ओळख तुम्हाला असायला हवी सो दॅट यू कॅन प्लॅन इन अ बेटर वे. आपण व्यर्थपणे आपलं आयुष्य फक्त हे काहीतरी अशा माहिती गोळा करण्यासाठी करत असतो, नाही का. की अरे हे कुठे ही स्कीम कुठे, ते जरूर घ्या, माहिती तर आम्ही देणार म्हणजे ते मिळेलही तुम्हाला, आम्ही तुम्हाला सोर्सेस बी सांगू. पण वेदर यू आर मेंटली प्रिपेअर्ड, वेदर यू हॅव दॅट माइंडसेट, तो माइंडसेट असण्याची खूप गरज आहे. तो माइंडसेट असेल तर कोणताही उद्योग करता येईल तुम्हाला, पण तो माइंडसेटच नसेल तर काही उपयोग नाही होणार, नाही का. तर तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्विंग ऍटिट्यूड तुमच्यामध्ये नसेल, तर माइंडसेट नसेल तर इट विल बी ऑफ वेस्ट. तुम्ही सुरू करून बंद करून टाकाल. कारण की उद्योग करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची मानसिकता लागत असते. हे कॉमन काम नाही, हे सर्वसामान्यांचं काम नाही. मग असं जर हे जर इतकं इझी असतं तर सगळ्यांनीच उद्योग असते, नाही का. सगळ्यांनीच केले असते ना सगळे. पण इथे आपण पाहतो की काही
निवडकच लोक काम करतात. ज्यांच्यामध्ये ही एंटरप्रेन्योरशिप आहे, मग त्याला कोणत्या जातीतला, धर्मातला असेल काही फरक नाही पडत. त्याच्यामध्ये ती एंटरप्रेन्योरशिप असणं आवश्यक. एंटरप्रेन्योरशिप असेल तर एंटरप्राइज हा त्याचा नॅचरल आउटकम आहे. म्हणजे ते स्किल सेट तुमच्याकडे पाहिजे. एंटरप्रेन्योरियल क्वालिटीज आपल्यामध्ये डेव्हलप झाल्या पाहिजे. आणि त्या जर डेव्हलप झाल्या तर डेफिनेटली यू कॅन बी व्हेरी गुड एंटरप्रेन्योर. मग तुम्ही कोणता उद्योग करता हे महत्वाचं नाही, कसा करायचं ते माहिती असणं आवश्यक आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, ज्या मातीत आपला जन्म झालेला आहे ते आपलं भारतवर्ष, इट्स अ लँड ऑफ ऑपॉर्च्युनिटीज. प्रचंड संधी आहे आपल्याकडे प्रचंड संधी आहे. प्रचंड प्रॉब्लेम्स आहे म्हणून प्रचंड संधी आहे, नाही का? जिथे प्रॉब्लेम नसतात तिथे संधी बी नसतात. आपल्या भारतात आपल्याला काम करायला खूप साऱ्या संधी आहेत, खूप ऑपॉर्च्युनिटीज आहेत, खूप चांगल्या काही ध्येय धोरणं सुद्धा सरकारची आहेत. त्यामुळे आपल्याला खूप मोठा वाव आहे व्यवसाय करण्यासाठी. आपल्याला माहिती मित्रांनो, भारताचा इतिहास जो आहे, एकेकाळी सोन्याचा धूर निघणारी देश म्हणून आपली ख्याती होती. आर्य चाणक्याच्या काळात जगामध्ये 70% एक्सपोर्ट हे भारताचं होतं. 70%. आपल्या भारतावर अनेक वेळा आक्रमण झाले. हे आक्रमण आपल्याकडे असलेला न संपणारा खजाना मिळाला. आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या गोष्टी आहेत, रिसोर्सेस आहेत, मॅन पॉवर आहेत, मार्केट आहे, सगळं काही आहे, तंत्रज्ञान आहे, वी गॉट एव्हरीथिंग. पण ही उद्योजकता कमी कमी व्हायला लागली आपली, आणि लोकांचा कल जो आहे हा सॉफ्ट ऑप्शन कडे जायला लागला. जीवन जगण्याचे दोन मार्ग नेहमी उपलब्ध असतात, एक सोपा मार्ग आणि एक अवघड मार्ग. जनरली वी टेंड टू चूज द सॉफ्ट ऑप्शन. नाही, आणि त्या सॉफ्ट ऑप्शन मध्ये काय होतं, आपण कुठेतरी आपल्या स्वतःचंही आणि कुठेतरी आपल्या देशाचंही नुकसान करायला. पैसा सगळं काही नाहीये, पण पैशाचं महत्व आहेच. ते एक साधन आहेच ना, ते साधन लागतच ना. या व्यावसायिक जगात जर जगायचं असेल तर पैसा तर लागणारच ना. उद्या काही आजार जर झाला, आपल्याला ते कोरोना झाला किंवा काय झालं, तर त्याचा इलाज करण्यासाठी पैसे लागतीलच ना. कुठे काही मुलाला पुढे घेऊन जायचं आहे, काही त्याला चांगल्या ठिकाणी शिक्षित करायचं आहे, तर त्यासाठी पैसे लागतील ना. चांगल्या सोयी सुविधा लागतील आपल्याला, घरात राहायच्यासाठी, फॉरेन टूर करायची, हे करायचे, अनेक स्वप्न असतात. ही स्वप्न पूर्तीसाठी पैसा तर लागणारच ना. बऱ्याच वेळा लोक आपल्या स्वप्नांना मुरड घालत असतात. स्वप्न सगळ्यांनाच पडत असतात, असं नाही की फक्त शिवाजी महाराजांना स्वप्न पडलं हिंदवी स्वराज्य करायचं. आपल्याला बी असं वाटत असतं, परंतु आपण काय जाऊ दे, आपल्याला काय होणार नाही. स्वप्नांना अडवू नका, स्वप्नांना थांबवू नका. जे स्वप्न बघतात तेच इतिहास बनवतात मित्रांनो. ज्यांनी स्वप्न बघितलीच नाही ते कधी इतिहासाचे साक्षीदार झालेच नाहीये. दे नेव्हर हॅव बिकम एनी, म्हणजे त्यांचं काही वाचत, इतिहास त्यांचाच बनला जातो. शिवाजी महाराजांनी स्वप्न बघितलं, त्यांचा इतिहास बनला. आज 400 वर्ष झाल्यानंतर सुद्धा महाराजांची जयंती, पुण्यतिथी सगळं काही होत आहे साजरं. याला म्हणतात अस्तित्व, नाही का? नाही तर त्यांनी जर जगायचं ठरवलं असतं, चला बा नुसतं आता जगूया, एवढे काही एखाद्या 14 गावाची ती सरदार होते, तर तीच शहाजी राजांची ती पुढे त्यांनी कंटिन्यू केली असती. फक्त त्यांना जीव उजेड करावा लागला असता प्रत्येक ठिकाणी, जे त्यांना मान्य नव्हतं. ही वॉन्टेड टू क्रिएट हिज ओन आयडेंटिटी. अस्तित्व स्वतःच बनवायचं होतं, म्हणून तर ते केलंय. म्हणून त्याचं अस्तित्व, आपल्याला आपलं अस्तित्व करायचं असेल तर कुठेतरी त्यांनी रायरेश्वराला शपथ घेतली, तुम्ही कुठेतरी जिथे असाल, त्र्यंबकेश्वर, सोमेश्वर, कुठेतरी शपथ घ्यायला पाहिजे.
त्यांनी रक्ताची धार लावली, तुम्ही पाण्याची लावा. पण ठरवा की मला काय करायचंय, व्हॉट इज द पर्पज ऑफ माय लाईफ. मित्रांनो, एक लक्षात घ्या, कोणताही व्यवसाय, हा व्यवसाय चांगला आणि हा व्यवसाय वाईट असं काही नसतंच. असं काही नसतं. सगळेच चांगले व्यवसाय आहे. कोणताही खराब नाहीये. पण आपण त्याला मॅच करून घेत नाही, हा प्रॉब्लेम. आपण पाहतो 2 दुकाने असतात. शेजारी-शेजारी दुकान आहे. किराणा दुकान आहे समजा पॉइंट. एकाची चालते, एकाची नाही चालत. म्हणजे याचा अर्थ तो व्यवसाय खराब आहे का? नाही. व्यवसाय खराब असला तर त्याची बी चालली नसते. व्यवसाय चांगला आहे, पण तो चालवण्याचं कसब किंवा चालवण्यासाठी जी काही एक तयारी लागते, ती त्यांनी केलेली नाही, म्हणून तो फेल होऊन राहिला. सो फ्रेंड्स, व्यवसाय कोणताही खराब नाही, हे लक्षात घ्या. हा चांगला, सगळे व्यवसाय तुम्हाला करण्यासाठी तुम्ही पात्र आहात आणि सगळे व्यवसाय हे चालण्यासाठीच आहे.